विद्यालय अधोमात्रे ज्युनियर कॉलेज व ITI नावडे येथे गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात संपन्न। बुधवार दिनांक 13 जुलै 2022 रोजी पजोमात्रे विद्यालय अधोमात्रे ज्युनियर कॉलेज व ITI नावडे येथे गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली। इयत्ता 10वी चे विद्यार्थी व वर्ग शिक्षिका श्रीमती पाटील SA मॅडम यांनी मिळून गुरुपौर्णिमा कार्यक्रमाचे आयोजन केले होते। सदर कार्यक्रमासाठी रायगड विभागाचे सहाय्यक विभागीय अधिकारी व मुख्याध्यापक श्री फडतरे SS सर, पर्यवेक्षक श्री मोहिते BA सर उपस्थित होते। गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम व अखंड वाहणारा झरा। गुरु म्हणजे आदर्श आणि प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक। गुरु पौर्णिमा म्हणजे गुरुविषयी आदर कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आणि म्हणूनच सर्व विद्यार्थ्यांनी विद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे श्रीफळ व गुलाब पुष्प देऊन सन्मान केला। या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता 10वी अ मधील संचिता शेणराव या विद्यार्थिनीने केले। श्रावणी गरुडे, प्रज्ञा पाटोळे, वैष्णवी उलवेकर, प्रगती कोकणे, सुदर्शन गिरी, सोहम जाधव या विद्यार्थ्यांनी त्यांच्या भाषणाद्वारे गुरुचा महिमा सांगितला। विद्यार्थ्यांनी आई वडील शिक्षक ग्रंथ निसर्ग हे आपले गुरु असून त्यांच्याविषयी मनात नेहमीच आदर बाळगला पाहिजे अशा आपल्या भाषणातून व्यक्त केले। प्रज्ञा पाटोळे या विद्यार्थिनींनी आई माझा गुरु याविषयी अतिशय सुंदर असे भाषण केले, म्हणून पर्यवेक्षक श्री मोहिते BA सर यांनी तिचे श्रीफळ व गुलाब पुष्प देऊन कौतुक केले। विद्यालयाचे शिक्षक श्री पाटील GN सर यांनी गुरु व शिष्य कसा असावा, गुरुला आपल्या शिष्याकडून गुरुदक्षिणेच्या रूपात शिष्याचे यश व सन्मान अपेक्षित असतो हे गोष्टी रूपाने अतिशय मार्मिक शब्दात सांगितले। विद्यालयाचे लेखनिक श्री शिर्के सर यांनी विद्यार्थ्यांना गुरु व शिष्याचा महिमा समजावून सांगितला। यानंतर विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री फडतरे सर यांनी पूर्वीच्या काळी शिक्षक व विद्यार्थी कसे होते हे स्वतःच्या आयुष्यातील उदाहरणे देत समजावून सांगितले। आधुनिक काळात शिक्षक व विद्यार्थी कसे असावेत याविषयी देखील श्री फडतरे सरांनी मार्गदर्शन केले। विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री मोहिते सर यांनीही विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर मार्गदर्शन केले। अशा प्रकारे अतिशय नियोजनपूर्व व शिस्तबद्ध वातावरणात गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। कुटारकर सह दर्शना माळी, नावडे, पनवेल।